श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो हा चमत्कारी मंत्र तुम्ही दिवसातून दोन वेळा ऐकल्यावर तुमच्या मुखातून येणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे भक्तांनो तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर हा मंत्र आज दुर्लक्षित करू नका स्वामींनी तुमच्यासाठी हा व्हिडिओ पाठवला आहे होय मला माहीत आहे की तुला आता कोणताही रस्ता दिसत नाही म्हणूनच भगवंताने ही त्यांची पवित्र कथा तुमच्यासमोर पाठवली आहे हे परमेश्वरा ही स्वामींची लीला ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या रडक्या आयुष्यात सुखाचा चमत्कार करा आणि त्यांच्या भाग्यातील दुःख दारिद्र्य कर्ज सर्व काही नष्ट करून त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करा ही लीला फक्त थोडा वेळ ऐकल्याने तुमच्या जीवनातील खतरनाक दुःख क्षणा जळून खाक होईल ही लीला ऐकल्याने कितीही मोठे दुःख मोठे आजार वाईट शक्ती शत्रूंची भीती सर्व काही नष्ट होते आणि आपल्या मनातील हवी ती इच्छा भगवंत स्वतः येऊन पूर्ण करतात मित्रांनो कोणीतरी असे आश्चर्यकारक सांगितले आहे की या जगात कोणीतरी काही गोष्टी तुमच्या हातून हिसकावून घेऊ शकते पण ते तुमच्या नशिबातून काढून घेऊ शकत नाहीत परमेश्वराचा चमत्कारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या कमेंट बॉक्समध्ये मा स्वामी माझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहेत टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करून दोन स्वामी भक्तांना ही स्वामींची लिला शेअर करा भगवंत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल भक्तांनो आजची गोष्ट भक्तांनो आजची स्वामींची लिला हा तुमच्यासाठी आहे मला आशा आहे की तुम्ही स्वामींचा मंत्र आणि स्वामींची लिला पूर्णपणे ऐकाल तुम्ही या भक्तिमय चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींचा मंत्र ऐकण्या अगोदर स्वामींचा एक प्रसंग ऐकूनच पुढे जाऊया एका भक्ताची गोष्ट आहे जो श्री स्वामी समर्थांचा परमभक्त होता आणि श्रीकृष्णाच्या भक्तीत देखील परमला होता एकदा तो भक्त अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आला कृष्णाच्या दिव्य रूपाचे दर्शन घडावे अशी त्याची तीव्र इच्छा होती त्याने स्वामी समर्थांना विचारले की ते त्याला श्रीकृष्णाचे दर्शन देऊ शकतात का श्री स्वामी समर्थांनी हसत त्यांची इच्छा ऐकली परंतु थेट दर्शन न देता स्वामी समर्थांनी त्याला एक काम दिले त्यांनी भक्ताला एक कपड्याचा तुकडा दिला आणि त्याचे डोळे बांधायला सांगितले त्यानंतर त्याला अखंड विश्वास आणि भक्तीने ध्यान करायला सांगितले भक्त श्रीकृष्णाचे दर्शन घडवण्यासाठी उत्सुक होता म्हणून त्याने स्वामी समर्थांनी सांगितलेले सर्व केले ध्यान करताना त्याने अचानक एक मधुर बासरीचा आवाज ऐकला तो आवाज अधिक मोहक होत गेला आणि भक्ताला त्या दिव्य उपस्थितीची जाणीव झाली त्याने जेव्हा आपले डोळे उघडले तेव्हा तो अक्कलकोटमध्ये नसून एका सुंदर स्वर्गीय बगिचात होता त्या दिव्यस्थळी श्रीकृष्ण बासरी वाजवत उभे होते त्यांच्या भोवती दिव्य अस्तित्वे होती भक्त आनंदित झाला आणि त्याच्या डोळ्यातून आनंदश्रू व्हाऊ लागले त्याने श्रीकृष्णाच्या दिव्य लीला अनुभवल्या ज्यामुळे त्याच्या हृदयात अपार शांती आणि प्रेम निर्माण झाले काही वेळानंतर त्वच झाले ते दृश्य हळूहळू अदृश्य झाले आणि भक्त पुन्हा श्री स्वामी समर्थांच्या उपस्थित परतला कृतज्ञ भरून भक्ताने स्वामी समर्थांच्या पायावर लोटांगण घातले आणि त्यांचे आभार मानले स्वामी समर्थांनी आपल्या नेहमीच्या नम्रतेने फक्त एवढेच म्हटले श्रीकृष्ण नेहमी असतो जे तू पाहिले ते तुझ्या स्वतःच्या प्रेम आणि विश्वासाचे प्रतिबिंब होते ही गोष्ट देवतांमधील आध्यात्मिक एकता दर्शवते आणि कसे श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्ताला श्रीकृष्णाशी जोडून त्यांच्या इच्छेला पूर्ण केले आणि अखंड भक्तीची शक्ती किती प्रबळ आहे हे दाखवले ओम नमो स्वामी नारायण धनप्रदायनम नमस्तुते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते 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 ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तुते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तुते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तुते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तुते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तुते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तुते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तुते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तुते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तुते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तुते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तुते